पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढी निकालात भाग्यलक्ष्मी सहकार पॅनलनं 15 पैकी 13 जागांवर विजय मिळवत एकहाती सत्ता पुन्हा मिळवली आहे, तर विरोधी परिवर्तन पॅनलला केवळ 2 जागा मिळाल्या। या विजयानंतर सत्ताधारी भाग्यलक्ष्मी पॅनलच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत घोषणाबाजीनं पतपेढी परिसर दणाणून सोडला। यामध्ये भाग्यलक्ष्मी पॅनलचे वैभववाडीतून संतोष मोरे, देवगडमधून सचिन बर्डे, कणकवलीतून श्रीकृष्ण कांबळी, मालवणमधून मंगेश कांबळी, कुडाळमधून विजय सावंत, वेंगुर्लेतून सीताराम लांबर, जिल्हा सर्वसाधारण गटातून नारायण नाईक, संतोष राणे, महिलांमधून समीक्षा परब, ऋतुजा जंगले, अनुसूचित जातीमधून चंद्रसेन पाताडे, इतर मागासमधून महेंद्र पावसकर, भटक्या विमुक्तमधून संजय पवार विजयी झाले, तर परिवर्तन पॅनलचे सावंतवाडीतून सुभाष सावंत, दोडामार्गातून दयानंद नाईक हे उमेदवार विजयी झाले। हा जो विजय आहे तो भाग्यलक्ष्मी पॅनलच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि भाग्यलक्ष्मी सगळ्या पॅनलच्या सगळ्या टीमचा आहे आणि टीमवर्क महत्त्वाचं आहे आणि टीमवर्कच्या माध्यमातून हा मिळवला विजय आमचं आव्हान होतं। आमच्यासमोर आव्हानच मुळी नव्हतं, आमच्यासमोर एकतर्फी पतपेढीचं पॅनल निवडून आणण्याचं हे होतं, एकतर्फी पॅनल निवडून आणण्याचं ध्येय होतं आणि आम्ही त्याच पद्धतीने एकतर्फी पॅनल आम्ही निवडून आणलेलं आहे। सावंतवाडी आणि दोडामारची जागा आमची गेलेली आहे। सावंतवाडी तालुक्यात, दोडामार तालुक्यामध्ये तिरंगी लढत झाली आणि तिरंगी लढतीमुळे आमची सीट गेली आणि सावंतवाडीची सीट अवघ्या 12 मतं जर पडली असती तर आमची ती सीट आली असती। थोडाफार आमच्यामध्ये कधी सावंतवाडी सीटमध्ये थोडाफार गोलमाल झाला, पण आम्ही विजयीच आहोत आणि विरोधकांचा आम्ही सुपडा सापच केलेला आहे। कारण आम्ही पहिलं सांगितलं होतं आमच्या सगळ्या 6 संघटनांच्या आमचं टीमवर्क होतं, ते टीमवर्कच्या माध्यमातून आम्ही आमचं बहुमत सिद्ध करणार होतो आणि पॅनलची पुन्हा एकदा सत्ता आणणार होतो। 22 वर्ष आमची सत्ता आहेत आणि पुन्हा या आमच्या लोकांनी या भाग्यलक्ष्मी पॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार, या जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि आंतरजिल्हा बदली माध्यमातून जे लोक आमचे गेले बाहेर, ते लोक आमचे या ठिकाणी आले, आमच्या संघटनांवर, भाग्यलक्ष्मीवर, पॅनलवर विश्वास दाखवून जे आले आणि त्यांनी आम्हाला जे अतोट त्यांच्यावर प्रेम दाखवलं आणि त्याच्या माध्यमातून आमचं पुन्हा 5 वर्ष दिलं आणि एकूण 27 वर्षाची सत्ता या पॅनलवर उपभोगण्याची संधी भाग्यलक्ष्मी पॅनलला दिली। हा सगळा विजय आहे तो भाग्यलक्ष्मी पॅनलच्या माध्यमातून शिक्षक समिती, महाराष्ट्र केंद्र पदवीधर सभा, केंद्रभूत संघटना, महाराष्ट्र शिक्षक संघ, प्राथमिक संघटना आणि उच्चस्तरीय मुख्याध्यापक संघ या सगळ्या संघटनांच्या राज्य पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि तमाम सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर आमच्या पॅनलकडे कार्यकर्त्यांचं बळ होतं आणि कुठलीही निवडणूक जिंकायची आले कार्यकर्त्यांचं बळ महत्त्वाचं असतं आणि कार्यकर्त्यांच्या बळावरच आम्ही निवडणूक लढवलेली आहे। प्रत्यारोप करण्याचा प्रश्नच नव्हता, कारण आमची गेल्या 22 वर्षांमध्ये सचोटी, प्रामाणिकपणा आणि अगदी आदर्शपणे आणि मार्गदर्शकपणे यांनी काम केलंय। 22 वर्षाची सत्ताची सभा दिली ती आमचं काम बघून दिली होती। गेल्या 22 वर्षांमध्ये पतसंस्था आम्ही चांगल्या विकासाभिमुख पद्धतीने राबवली, काम केलं, चांगल्या पद्धतीने लाभाव दिला, चांगल्या पद्धतीने आम्ही नफा दिला। त्याच्यानंतर कर्ज वितरण आम्ही आमची एकमेव जी राज्यातली पतसंस्था आहे, जी पतसंस्था महाराष्ट्र राज्यामध्ये 35 लाखापर्यंत कर्ज माफ करतं, कर्जमुक्ती आणि सभासद सहायता फंडाच्या माध्यमातून, आणि एखादा सभासद मयत झाला तर त्या सभासद मयताच्या कुटुंबाला 15 लाख रुपये दिले जातात। मग एवढ्या चांगल्या सक्षमपणे या ठिकाणी आमचं काम आहे, त्या कामाचा मोबदला कामाच्या माध्यमातून आम्हाला सभासदांनी स्वीकारलेला आहे। आणि विरोधी पॅनलचा ज्या लोकांचा आहे तो खोटा प्रचार, त्यांनी शेवटच्या याच्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर आरोप केले होते, खोटे आरोप केले होते। त्यांच्याकडे आरोप करण्याचा पर्यायच नव्हता, खोटे आरोप करून सत्ता उपभोगण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण तो प्रयत्न या जिल्ह्यातील सभासदांनी मतदारांनी हाणून पाडलेला आहे। आणि त्यांच्या जे त्यांनी आरोप केले होते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेल्या आरोपाला आज माझ्या मतदार बंधू भगिनींनी उत्तर दिलं आहे, चोख उत्तर दिलेलं आहे। एक वर्षात फॉर्म्युला असेल आणि कोण चेअरमन असेल ते आमची कोर कमिटी आहे
आणि कोर कमिटीच्या माध्यमातून एकत्र बसून आम्ही निर्णय घेणार. आमचं हे कोर कमिटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाही जाणतो आणि लोकशाहीच्या कोणावर अन्याय होणार नाही याची आम्ही काळजी घेतो. आणि या ठिकाणी एकच सांगेन की भविष्यामध्ये जशी 22 वर्ष सत्ता उपभोगली तशी पुढची 5 वर्ष आम्ही चांगल्या प्रकारे सभासदाभिमुख कारभार करू. सभासदांच्या हिताला कोणतीही बाधा पोचणार नाही, सभासदांच्या हिताला कधी कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही असं चांगलं कारभार आमचा पॅनेल करेल. आणि कोर कमिटीच्या माध्यमातून आमच्या पॅनेलचं सगळ्या 13 संचालकांवर आमची हे राहील, नजर राहील. आणि आम्ही कोर कमिटीच्या माध्यमातून आपल्या ते संचालक आहेत ते सगळे संचालक चांगला कारभार पाहतील अशी आमची खात्री आहे. नाव समीक्षा चंद्र सुभाष परब. मी जिल्हा सर्वसाधारण क्षेत्र महिला उमेदवार म्हणून आज विजयी झालेली आहे. मला एकूण 1386 मतं मिळाली. हा जो विजय आहे तो भाग्यलक्ष्मी पॅनेलच्या सर्व घटक संघटनांच्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या सभासदांचा, प्रमुखांचा आहे. आणि त्यांच्यामुळे मी आज मला या पतपेढीवर काम करण्याची संधी मिळत आहे. आणि मी या संधीचा या पतपेढीच्या उत्कर्षासाठी, सभासदांच्या उत्कर्षासाठी निश्चितपणे उपयोग करून घेईन असं मी आपणास आश्वासन देते. मी आहे ऋतुजा दिनेश जंगले. मी जिल्हा सर्वसाधारण क्षेत्र महिला राखीव क्षेत्रातून आज निवडून आलेले आहे. आणि आजचा हा आनंदोत्सव माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझे सर्व मतदार, जुने मतदारांनी मला आज भरघोस मतांनी, प्रचंड मतांनी निवडून आलेलं आहे. आमचं पॅनलचं नावच आहे भाग्यलक्ष्मी पॅनल. ह्या सर्व भाग्यलक्ष्मीच्या पॅनलने मला पतपेढीवर जाण्याची, काम करण्याची अशी योग्य अशी संधी दिलेली आहे. त्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देते. मला एकूण 1456 मते मिळालेली आहेत. आणि माझ्या संपूर्ण जिल्ह्यात माझ्या महिला आघाडीने जी काही धडाडीने काम केलं सगळ्यांनी, आणि माझ्या सगळ्या सहकार्याने, भाग्यलक्ष्मी पॅनलच्या सर्व सभासदांनी आणि माझ्या महाराष्ट्र राज्य शिक्षक प्राथमिक शिक्षक समिती आणि सर्व सहयोगी संघटनांचे सर्व सभासद, पदाधिकारी या सर्वांच्या अथक परिश्रमातून हा विजय मला मिळालेला आहे. त्यामुळे त्यांना सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.